बातमी आहे नाशिकमध्ये झालेल्या भाजप आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यासंदर्भातली. नाशिकमध्ये भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जोरदार राडा झालाय. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याबाहेर दोन्ही समर्थकांनी मोठी गर्दी केली आहे. स्लीप वाटपातून हा वाद झाल्याचा आता प्राथमिक अंदाज समोर येतोय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम बोडके, सध्या आपल्यासोबत आहे. शुभम, नेमकी आत्ता नाशिकमधली सध्याची परिस्थिती काय? काहीसं वातावरण आता या ठिकाणी निवडल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांना या संपूर्ण दोन्ही गटाला अटोक्यात आणण्यासाठी जे आहे ते यश आल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण अंबड पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये सध्या आता छावणीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत आपण बघतोय तर भाजप आणि ठाकरे गटामध्ये या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जो आहे तो वाद झाला होता आणि या ठिकाणी हाणामारीमध्ये 2 ते 3 पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील जखमी झाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आपण जर बघतोय तर संपूर्ण अंबड नाशिकमधील नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि भाजपकडनं सीमा हिरे हे दोन्ही उमेदवार आहेत. त्यामुळे या ठिकाणी या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हा वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शुभम, नेमका काल सुद्धा राष्ट्रवादीच्या गणेश गीतेंच्या प्रचार वाहनावरती भाजपकडूनच हल्ला झाला होता आणि आज पुन्हा एकदा भाजप आणि सेनेमध्ये राडा झालाय. अगदी बरोबर सिद्धेश, काल देखील नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी भाजप आणि महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार यांच्यामध्ये जे तो वाद झाला होता आणि त्या ठिकाणी स्लीप वाटपावरूनच तो वाद झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि तो वाद इतका टोकाला गेला का त्या ठिकाणी थेट पोलिसांना मध्यस्थी करावी लागली आणि आज 24 तास उलटत नाही तोच आता नाशिक शहरातील नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात हा संपूर्ण घटनाक्रम आपण पाहायला मिळतो. आपण बघतो या ठिकाणी नाशिक शहर पोलिसांचं जे आहे ते पथक या ठिकाणी आत्ताच दाखल होत आहे आणि संपूर्ण परिसर जो आहे तो आता पोलिसांच्या निगराणीत असणार आहे. नक्की शुभम, धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.